नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या पूजा रेसिपी चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत। आज मी तुम्हाला पालक उत्तप्पा करून दाखवणार आहे, अगदी साध्या सोप्या पद्धतीने आणि चवीला असा चवदार। चला तर मग आता वेळ न घालवता आपण लगेच सुरुवात करूया। तर या ठिकाणी मी पालक उत्तप्पा बनवण्यासाठी एक जुडी पालक स्वच्छ निवडून धुवून घेतली आहे। तर एक बाउल घेतलाय। तर आता या बाउलमध्ये मी अर्धी वाटी रवा, अर्धा वाटी बेसन, आणि एक वाटी तांदूळाचं पीठ, हिरवी मिरची, आलं आणि लसणाची पेस्ट, त्यानंतर चवीपुरतं मीठ, जिरे, थोडीशी हळद। आता हे आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचंय आणि थोडं थोडंसं यामध्ये पाणी टाकून आपल्याला भज्याच्या पिठाप्रमाणे भिजवून घ्यायचं आहे। आणखीन थोडंसं पाणी लागणार आहे। तर माझ्या या पद्धतीचा तुम्ही उत्तप्पा घरी नक्कीच करून पहा। चव याची एकदम वेगळी आहे, कारण यामध्ये मी गाजराचा खीस टाकणार आहे। तर हे पहा, अशा प्रकारे मी चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे। तर अशा प्रकारे हे बॅटर तयार झालंय। आता यामध्ये गाजराचा खीस जास्त पण घ्यायचं नाही, फक्त या ठिकाणी मी 2 चमचे टाकत आहे। कांद्याचा खीस, तर मी एक कांदा खिसून घेतलाय। तर या गाजराच्या खिसामुळे याची चव एकदम भारी लागते। आता ही पालक आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ। थोडीशी कोथिंबीर, हे पहा अशा प्रकारे बारीक करून घेतलेलं आहे। थोडंसं मी बारीक करताना पाणी टाकलं होतं। तर हे उत्तप्प्याचं पीठ मी 10 ते 15 मिनिटांसाठी असं झाकून ठेवलं होतं। मस्त भिजून झालेलं आहे। आता यामध्ये हे सगळं आपण मिक्स करून घेऊ। तर आता डायरेक्ट आपल्याला उत्तप्पा तयार करायचा आहे। तर त्यासाठी मी गॅसवरती तवा गरम करायला ठेवलेला होता। तव्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं। एकदम हिरवागार कलरफुल असा आपला उत्तप्पा तयार होणार आहे। टिश्यू पेपरने हे तव्याला आपण सर्व तेल पसरवून घेऊ। तर आता यावरती एक वाटी हे बॅटर मी टाकलंय। मध्यम आकाराचा उत्तप्पा मी करत आहे। अगदी छोटे छोटे सुद्धा आपल्याला पुरीच्या आकाराचे करता येतील। तर हे पहा, आपण पलटवून सुद्धा घेतलेला आहे। अजिबात थोडा सुद्धा चिटकलेला नाही। तर दोन्ही बाजूनी मस्त आपल्याला खरपूस भाजून घ्यायचा आहे। तर तुम्ही पाहू शकता एकदम कलरबाज असा आपला उत्तप्पा तयार झालाय। तर आणखीन काही मी 2-3 करून घेते। तर मैत्रिणींनो, नाश्त्यासाठी तर तुम्ही ही खास रेसिपी घरी नक्की करून पहा आणि तुम्हाला याची चव आवडली किंवा तुम्हाला करायला सोपा वाटला तर आपल्या मैत्रिणींना पुढे खूप खूप शेअर करा, कारण आपल्याला हा मित्रपरिवार खूप मोठा करायचा आहे। तर झटपट असा आपला हा पालक उत्तप्पा तयार झालेला आहे मैत्रिणींनो। यासोबत मी टोमॅटो सॉस ठेवलेला आहे। तर तुम्ही कोणत्याही प्रकारची या ठिकाणी चटणी या उत्तप्प्यासोबत खाऊ शकता। धन्यवाद।